आयुष्यामध्ये कुस्ती हा शब्द तुम्ही ऐकला असेल, कुस्ती तुम्ही खेळली असेल, कुस्ती तुम्ही बघितली असेल, पण कधी कुस्तीवर तुम्ही भयकथा ऐकली आहे का? तर चला ऐकूया भूताची कुस्ती. पण मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, तर आत्ताच सबस्क्राईब करा. कारण की तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळे मी किती मोटिवेट होते मला खरंच नाही सांगता येत. सबस्क्राईब करताय ना? नाही तर सकाळचे 8 वाजले होते आणि गावामध्ये पूर्णपणे रडारड चालू होती. कारण की गावामधला अगदी प्रिय व्यक्ती म्हणजेच बाळाराम हा गावच्या विषयावर मृत्यू पावला होता. बाळारामचे शरीर हे बघेल तेवढे विचित्र वाटत होते. बाळारामचे पाय हे तुटले होते. बाळारामचा हात हा वेगळा झाला होता आणि बाळारामच्या तोंडात आणि नाकात हे दोन्हीकडे माती भरली होती. डोळे हे फोडले होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाराम हा कुस्तीपटू होता. अगदी गावातल्या मोठमोठ्या लोकांना त्याला कधी हरवता आले नाही आणि त्याची अशी अवस्था होणे म्हणजे पूर्ण गावावर एक प्रकारचे ग्रहण लागले होते. बाळारामवर अंत्यविधी केला आणि संध्याकाळीच गावामध्ये सभा बोलवली. सरपंच आले. तसंच गावामध्ये सभा सुरू झाली. सरपंच ही देखील नवीनच होते. सरपंचाचं नाव हे शशिकांत होतं. त्यांना देखील आपल्या वडिलांच्या पुण्याईमुळेच सरपंच होता आले होते. त्यांच्या वडिलांचे नाव हे देवांमध्येच घेतले जात होते. त्यांचे वडिलांचे नाव हे रमेशराव होते. पण अगदी 3 महिन्याआधीच त्यांचे एका आजारामुळे निधन झाले होते. ग्रामसभा सुरू झाली. अगदी पुरुष आणि स्त्री मंडळी देखील इथे आले होते. अहो, आता गावी रात्रीचं जायचं कसं? या महिन्यात हा 3रा खून. पोलीस बी शोध घेत आहेत, पण त्यांना आतापर्यंत काही समजलं नाही. गावातला नागरिक हा घाबरत बोलत होता. एवढं बोलणं झालंच होतं. त्या क्षणी स्त्री उठली आणि जोरजोरात बोलू लागली. अहो, कशाला गोष्ट फिरवतायत? तुम्हाला आणि मला बी माहितीये, गावच्या वेशीवर तो बैजूराम सगळ्यांचा जीव घेतोय. तसेच सभेमध्ये मोठी शांतता पसरली. शशिकांत जोरात उठला आणि बोलला, अहो आजी, काय बोलताय तुम्ही? तुम्हाला काही ठाऊक आहे का? बैजूराम हा 20 वर्ष आधीच मेला आहे. अहो सरपंच, ती बाई बोलते ती खरंच बोलते. हा बैजूरामच काम करतोय सगळ्यांचं. बैजूरामच सगळ्यांचा जीव घेतोय गावच्या वेशीवर. बैजूरामचीच आत्मा ही आता सगळ्यांना त्रास देते. त्याचं काहीतरी करा. आणि शेवटी सुशांत खाली बसला. पूर्ण गावाला पटलं होतं की गावच्या वेशीवर बैजूराम हा गावातल्या व्यक्तींचा जीव घेत होता. बैजूराम म्हणजेच या गावातला कुस्तीपटू. 2 दिवसानंतर आपल्या गावाची यात्रा आली होती आणि सलग 5व्यांदा जिंकून बैजूराम आपल्या स्वतःच्या नावावर एक मोठा विक्रम करणार होता. पण कुस्तीच्या आदल्या रात्री गावातील काही वाईट लोकांनी बैजूरामला गावाच्या वेशीवर बोलवून बैजूरामला ठार मारले. बैजूरामला त्यावेळेला त्याची कुस्ती पूर्ण करता आली नाही. पण केवळ वर्ष संपायच्या आतच ज्या वाईट लोकांनी बैजूरामला मारले होते त्याचा जीव हा बैजूरामने एक एक करत घेतला. पण बैजूरामची आत्मा तिचे आता मन भरले नव्हते. ती 2 वर्षातून एकदा, कधी 3 वर्षातून एकदा असा कोणाचा ना कोणाचा जीव घेतच होती. आणि आता तर सध्या गावात मोठे भयभीत वातावरण पसरले होते. कारण की ह्याच महिन्यामध्ये बैजूरामने गावातले 3 व्यक्तींचा जीव घेतला होता. तसंच सरपंचांनी म्हणजे शशिकांतनी गावात हुकूम सोडला, कोणीही रात्रीचा गावाबाहेर जायचं नाही. दामले बाबा आले की मी त्यांना भेटून यावर उपाय काढेल. अहो, पण किती दिवस गावच्या बाहेर जायचं नाही? आम्हाला पोट्या पाण्यासाठी जावं लागतं. गावकऱ्यांचा प्रश्न गंभीर होता. तसाच शशिकांत बोलला, मला केवळ 3 दिवस द्या. दामले बाबांना मी आजच भेटणार. ते 6 महिन्यापासून गावात नाही येत, म्हणूनच असे प्रकार घडतायत. बैजूरामचा काय तो सोक्ष मोक्ष मी लावून टाकणार. या शब्दांनी गावकऱ्यांच्या डोळ्यात एक मोठी आशा दिसली होती. आणि त्याच रात्री गावकरी हे बाबांना भेटायला गेले. बाबांना गावात घडलेली सगळी घटना सांगितली आणि बाबा बोलले की तो पुन्हा जागलाय.
त्याला पुन्हा माणसांचे मडे पाहिजेत. त्याला त्याची कुस्तीची भूक मिटवायची. ही भूक कुठेतरी थांबवायलाच हवी. अहो बाबा, पण यावर उपाय काय? काहीतरी उपाय सांगा. बाबांची नजर ही पूर्ण गावकऱ्यांकडे गेली आणि बाबांनी सांगितले की या गावचा करता भरता पुरुष हाच तुम्हाला वाचवू शकतो, म्हणजेच तुमचा सरपंच. शशिकांत हा तिकडेच बसला होता. बाबांनी शशिकांतकडे बघितले आणि सगळ्यांना बाहेर जाण्याची विनंती केली. बाबांनी शशिकांतला त्याच्या जवळ बोलवले आणि शशिकांतला उपाय सांगितला. शशिकांतला अगदी तोंडावर आणि चेहऱ्यावर घाम फुटला होता. शशिकांत बाहेर आला. तसंच सर्वांनी शशिकांतला विचारले, काय रे, उपाय काय? अरे सांग की, असा गपका बसलाय? शशिकांत एकटक पुढे चालत होता. शशिकांत हा घामाने पूर्ण ओला चिंब झाला होता. काही वेळाने शशिकांत हा त्यांच्या गावकऱ्यांना सांगू लागला की बाबांनी मला उपाय सांगितला आहे. आणि तो उपाय शशिकांतने पूर्ण गावकऱ्यांना सांगितला. कोण स्तब्ध झाले तर कोणी आपले कान बंद करून घेतले. हा उपाय ऐकून अर्धे गावकरी तर बोलायला लागले की 99.9% शशिकांत हा बैजूरामच्या हाताखाली मारला जाणार. काय असेल तो उपाय? अगदी 3 दिवसांनी अमावस्या होती. शशिकांत हा हळूहळू करून गावच्या वेशीवर जाऊ लागला. इकडे सगळे गावकरी हे मंदिरामध्ये आरती करू लागले, प्रार्थना करू लागले आणि इकडे बाबा हे मंत्र बोलण्यात व्यस्त झाले. आणि शशिकांत गावच्या वेशीवर येऊन त्या थंड हवेमध्ये लाकडं पेटवून बसला. नवल या गोष्टीचं वाटत होतं की उन्हाळ्याचे ते दिवस रात्री पण देखील घामाने भिजून जाऊ, पण अशा वातावरणामध्ये शशिकांत हा लाकडं पेटवून बसला होता. साधारण अर्धा एक तास गेला असेल. आता अजूनच भयंकर अंधार पडला होता. रात्रीचे 12:30-1 वाजले होते. इकडे गावामध्ये पूजा अर्चना चालूच होती. तिकडे बाबांचे मंत्रोपचार चालूच होते. आणि इकडे शशिकांत गावच्या वेशीबाहेर बसला होता. आणि अचानक वातावरणामध्ये एक मोठा गारवा निर्माण झाला. उन्हाळ्याचे दिवस असून देखील आता थंडीची आठवण करून देऊ लागला. खऱ्या अर्थाने शशिकांतला ते पेटवलेल्या लाकडांची मदत होऊ लागली. हळूहळू करून शशिकांत आपले हात शेकतच होता. आणि मागून आवाज आला, ओ पाहुणं, इथं काय करताय? शशिकांतने मागे बघितले आणि शशिकांतच्या काळजाचा ठोका चुकला, कारण की मागे हा बैजूराम उभा होता. शशिकांतला घाम फुटला होता, पण ती भीती हा तिथे दाखवू शकत नव्हता. तसा बैजूराम हळूहळू करून जवळ येऊ लागला. आणि बैजूरामने विचारले, काय पाहुणं, इथं काय करू लागलाय हा? तसा सुशांत बोलला, काही नाही हो, जरा झोप येत नव्हती, बोललो बसावं जरा इथेच. तसंच बैजूराम बोलला, तंबाखू आहे का? आणि शशिकांत बोलला, हाय की. शशिकांतने तंबाखूची पुडी काढली आणि बैजूरामला दिली. बैजूरामने ती खाल्ली आणि यांचा विषय चालू झाला. आणि बैजूराम बोलला की उद्या माझा कुस्तीचा सराव आहे आणि मग माझा खेळ. तुम्ही मला मदत कराल का कुस्तीमध्ये? माझ्यावर कुस्ती खेळाल? तसं शशिकांत बोलला, अहो कुस्ती आता कुठे, नंतर कधीतरी बघू. तसंच बैजूरामच्या चेहऱ्यावर एक वेगळाच राग आला आणि बैजूराम बोलला, अहो पाहुणं खेळा की, 2 मिनिटाचा तर खेळ आहे. शशिकांतला नाइलाजाने तयार होऊ लागले. हा खेळ हा कदाचित शशिकांतच्या आयुष्यातला शेवटचा खेळ ठरू शकत होता. तसंच बैजूरामने एक मोठे गोल आकाराचे चक्र काढले आणि शशिकांतला बोलला, पाहुणं, या चक्राच्या बाहेर जर तुम्ही गेला तर मग ही तुमची शेवटची रात्र. इथे गावामध्ये मोठी पूजा अर्चना चालूच होती. अर्धे गावकऱ्यांनी तर असे देखील मानले होते की शशिकांतचे पुन्हा येणे हे जवळपास असंभव. आणि बाबा
हे मंत्रोपचार करण्यात व्यस्त होते. पण इकडे बैजूराम बोलला की ही कुस्ती जर तू जिंकलास तर तुझी एक इच्छा मी पूर्ण करेल, आणि जर तू हारलास तर आणि केळवाने हास्य करत कुस्तीला सुरुवात झाली. शशिकांतला माहित होते, जर आपण या गोल चक्राच्या बाहेर पडलो तर आपले काय हाल होणार आहे, आणि नाही पडलो तरी आपले काय हाल होणार आहे हे वेगळं सांगायला नको. ही कुस्ती गावकऱ्यांसाठी होती. ही कुस्ती जीवाभावाची कुस्ती होती. ही कुस्ती ही मरणाभर होती आणि ही भूताभर होती. काय होणार या कुस्तीचं शेवट? शशिकांत हा कुस्ती जिंकणार की बैजू हा त्याचा जीव घेणार? आणि असे झाले तर गावकऱ्यांचे काय? जर शशिकांत कुस्ती जिंकला तर काय असेल त्याची ती इच्छा? हे सर्व तुम्हाला बघायचं असेल तर आवर्जून पहा भूताची कुस्ती भाग 2. तुम्हाला कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचेही काही कथा अनुभव असतील तर खालील दिलेल्या मेल आयडी वर किंवा आपल्या फेसबुक पेजला ते नक्की पाठवा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील अशा भागामध्ये.